Hey friends, welcome back on Life Runs on Wheels. आणि मी आशिष तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा करतो जोरदार स्वागत. आज 21 सप्टेंबर आणि आपण चाललोय बरोबर 2 महिन्याने. आपण 21 जुलैला ही गाडी घेतली होती आणि आज बरोबर 2 महिन्याने आपण पहिल्यांदा चाललोय लॉंग राईडला. ही एक्सपल्सची आणि माझी दोघांची ही पहिलीच लॉंग राईड आहे. पाहू शकताय रस्ता पूर्ण मोकळा आहे. सकाळचे वाजलेत 5 वाजून 11 मिनिटं आणि आपण जे आहे ते चाललोय सध्या भीमाशंकर येथे. आपल्याला थंबनेल पाहून समजलं असेलच. तर आपण निघालो भीमाशंकर येथे. आणि आपली ही राईड सुरू होते. आता रस्त्यात थोडेसे अडथळे होते, पण पूर्ण केलेले आहेत. चला तर मग जाऊया भीमाशंकर येथे. आपण थोड्या वेळाने भेटू सूर्योदय झाल्यानंतर. सध्या पूर्ण अंधार आहे. आणि आपण आता प्रवेश करत आहोत खंबाटकी टनेलमध्ये. फ्रेंड्स, आपण आता इथे सातारच्या पुढे आलेलो आहोत आणि सध्या आपण एक टी ब्रेक घेण्यासाठी आपण इथे थांबलेलो आहोत. आणि चहा घेतल्यानंतर आपण लगेचच आपल्या असेंब्ली पॉईंटला जाणार आहे. तर चला तर मग वेळ न घालवता चहा घेऊया आणि चहा घेतल्यानंतर लगेच बॅक टू द राईड. आणि आपण आहे आता सध्या कात्रज बोगद्यामध्ये. अतिशय जबरदस्त आपली गाडी चाललेली आहे. फ्रेंड्स, आम्ही आमच्या बाकीच्या मित्रांची वाट पाहत इथे थांबलेलो आहोत. तर थोड्याच वेळाने ते येतील, तोपर्यंत आम्ही इथे फोटो शूट करतोय. लेट्स गो. वेल फ्रेंड्स, आपण आपल्या स्टे पॉईंट जवळ पोहोचलेलो आहोत. पण पोहोचायच्या वेळेला दुर्दैवाने आपला जो ॲक्शन कॅमेरा आहे त्याची बॅटरी संपली. आणि त्यानंतर इतक्या जोराचा पाऊस आला की व्हिडिओ घेता आला नाही आणि मी सुद्धा खूप थकलो होतो. तर आपण आज आपल्या स्टे पॉईंटजवळ पोचलेलो आहोत
आणि उद्या आपण जाणार आहोत भीमाशंकर मंदिर, भीमाशंकर अभयारण्य आणि भीमा नदीचा उगमस्थळ. तर उद्या भेटूया आपण. वेलकम बॅक. आणि आपण आता चाललोय जंगलामध्ये. गंमत अशी झाली की व्हिडिओ तर रेकॉर्डिंग सुरूच केलं नाही मी, आणि मग जवळपास 2-2.5 किलोमीटर आपण पुढे आलो आणि त्यानंतर चेक करावं म्हटलं नक्की शूटिंग चालू आहे का, आणि पाहतोय तर काय कॅमेरा तसाच चालू होता, भूगल बॅटरी. तर आता चला आपण चाललोय भीमाशंकर मंदिर आणि भीमाशंकर अभयारण्यामध्ये. पाहू शकताय रस्ता किती सुंदर आहे. कॉर्नरिंग साठी परफेक्ट असा रोड आहे, परंतु आपण कॉर्नरिंग करणार नाही, आपल्याला अजून भरपूर प्रवास करायचा आहे. सो अतिशय सुंदर रस्ता, घाट सेक्शन, दोन्ही बाजूला गर्द अशी झाडी आणि झाडातून वाट मधल्या रस्त्याच्या मधोमध गौमाता यांचं विराजमान झाले आहेत त्या. आणि आपण पाहू शकतोय की किती सुंदर असं. फ्रेंड्स, आपण आहोत आता भीमाशंकर या तीर्थक्षेत्राजवळ. चला तर आज जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया. लेट्स गो फ्रेंड्स. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीय मामृतात्। ॐ नमः शिवाय। जयति जयति जय महादेव, त्रिपुरारी जय जय देवों के देव। जयति जयति जय महादेव, त्रिपुरारी जय जय देवों के देव। नीलकंठ कैलाशवासी दया। आपण आता चाललोय भीमा नदीच्या उगमस्थानाकडे. तर चला पाहूया की भीमा नदीचा उगमस्थान कसं आहे. इथून आपण थोडंसं वर जायचं. थोडंसं इथून वर चालत गेलं की 2 मिनिटांच्या अंतरावरच आहे असं जे एका दुकानदाराने सांगितले. तर पाहूया कसं दिसतंय भीमा नदीचं उगमस्थान. नशीब बोर्ड होता, तर आपण कुठेतरी वर भरकटत गेलो असतो. लेट्स सी. महाबळेश्वरला सुद्धा आपण पाहिलं असेल की असंच एका ठिकाणी 5 नदीचं उगमस्थान आहे आणि 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक पवित्र असं भीमाशंकर स्थान आणि त्याच्याच शेजारून वाहणारी भीमा नदी आपण पाहू शकताय. इथे बोर्ड लावलेला आहे बघा, भीमाशंकर भीमा नदीचा उगमस्थान. ये ऊपर कहीं से आ रही है. चलो 80 बात करेंगे तो। हे आहे भीमाशंकर अभयारण्य. आपल्याला यामध्ये जाण्यासाठी आपण तिकीट काढलेलं आहे. तर चला आज जाऊया. भाई लोग कसे आहात? भीमाशंकर राईडवर एक वेगळाच अनुभव येतोय. रायडिंग खूपच ऑसम. ग्रुप सुद्धा फार चांगला आहे. 40 लोकांचा ग्रुप आहे आणि कोऑर्डिनेशन सुद्धा खूप छान आहे ग्रुपमध्ये. मी नवीन आहे पण सगळ्यांनी ॲडजस्ट करून घेतलं. दे आर नाईस टू इच अदर. तो चला आपण आता आज जंगलामध्ये जाऊया. तो पाहूया भीमाशंकर जंगल कसं आहे ते. लेट्स गो. वाऱ्याची मंद झुळूक, पक्ष्यांचा किलबिलाट आणि शांत असं वातावरण अक्षरशः मन प्रसन्न करत आहे.
निसर्ग परिचय केंद्र सध्या बंद आहे. आपण आत गेलो असतो तर आय होप. या ठिकाणी जे स्पॉट पाहायचे आहेत त्याची यादी आहे. ते नागफणी, अंजनी मंदिर, लालदास महाराज मठ. चला बघूया आपण कुठपर्यंत पोहोचतोय. आपल्याकडे फक्त 1.5 तास आहे. चला. अभयारण्यामध्ये आपण आहोत. खूप चालल्यानंतर सुद्धा आपल्याला काही इथे पाहायला मिळालं नाही. पण मात्र जंगल पाहिलं तर अतिशय विस्तीर्ण असं जंगल आहे. आणि जर आपला एक मोठा ग्रुप असेल तर आपण हे जंगल पूर्ण पाहू शकता. दुर्दैवाने आमचे बायकर्स जे आहेत ते सगळे रूमवर झोपलेले आहेत. दे आर नॉट इंटरेस्टेड टू वॉक. सो आपण एकट्याने थोडासा प्रयत्न केला पण थोडं बोर पण व्हायला लागलं आणि काही दिसलं सुद्धा नाही. तो आता आपण इथेच थांबतोय आणि इथून आपण माघारी जाणार आहोत. आपण थोड्या वेळाने आता वाजले जवळपास 11. आता लंच घेऊन आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. तर चला आता पुन्हा आपण भेटूया आपल्या आवडत्या बाईकवर. सो लेट्स गेट बॅक. आणि या जंगलाला नक्कीच पुन्हा एकदा भेट द्यायला मला आवडेल. असं म्हणजे जे असं ना फिरस्ती ग्रुप जसा असतोय जंगल ट्रेकर्स, त्यांच्याबरोबर पुन्हा एकदा आपण या जंगलामध्ये नक्की येऊया. आता या जंगलामध्ये आपण निरोप घेतोय. चला तर जाऊया आपण माघारी. ऑल सेट टू लिव्ह नाऊ. Everybody. Bye bye. चलो. परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आपला. आपण पुण्याच्या पलीकडे आलेलो आहोत. आता सध्या आपण एक छोटासा ब्रेक घेतलेला आहे. टी ब्रेक पाहू शकताय आपण. चहा आणि बिस्किट. आपला चहा घेऊन झालेला आहे. तर आता आपण आपला प्रवास सुरू करतोय परतीचा. आपलं पाटण अजून इथून जवळपास 2 तास आहे. तर चला सुरू करूया. रिटर्न तिकीट. काल रात्री आपली ट्रिप संपलेली आहे. आपण पाहू शकता टोटल डिस्टन्स, ॲव्हरेज, लागलेला वेळ. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. गुड बाय. स्टे कनेक्टेड.